नमस्कार, मी प्रणालीच होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी जरा वेगळीच आहे। शेंगटी किंवा शिंगाडा म्हणतात त्या फिशला, त्याची अंडी कशी बनवायची ते दाखवणार आहे मी आज। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबर तिथे असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, ती ऑलवर सेट करा आणि त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। हा शिंगाडा नावाचा फिश आहे किंवा शेंगटी म्हणतात ह्याला। याच्यामध्ये अंडी असतात, त्या अंड्यांची रेसिपी मी आज बनवून दाखवणार आहे। मस्त छान रेसिपी बनते ती। शेंगटी किंवा शिंगाडा ह्या फिशची अंडी आहेत, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। त्याला आता मीठ आणि हळद लावून 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवायचे आहे आणि हे सेपरेट करून घ्यायचे आहेत। तर मी हे सेपरेट करून घेते, अशी करून घ्यायची आहे। अर्धी वाटी नारळ घेतलाय, तुकडे करून घेतलेत। आपण वेळेवर किसून पण घेऊ शकतो आपण। आणि एक छोटासा कांदा कापून घेतलाय, 2 चमचे धणे घेतलेत, लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतल्यात आणि मी ते मिरची घेतली आहे, 7-8 मिरच्या घेतल्यात। गरम पाण्यात 1-2 तास भिजत घालायची आहे ही मिरची। बेडगी मिरची घ्यायची आहे। सर्वात प्रथम मिरची वाटून घ्यायची आहे, अशी मी थोडी वाटून घेतलेली आहे। आता आपण यात हे सर्व वाटून घ्यायचं आहे। थोडी हळद पण घालायची आहे आणि थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे यात, 1 चमचा हळद। असं मी वाटण करून घेतलेलं आहे। 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। इथे मी याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आणि अशीच तुम्ही आता याला वाफ देऊन पण आपण खाऊ शकतो। पण आता आपली रेसिपी दुसरी आहे। इथे 1 चमचा तेल तापत ठेवून आता हा आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांदा लालसर झालेला आहे, आपण आता ही अंडी यात सोडूया। दोन ते 3 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया। दोन मिनिटं झालेली आहेत। आता आपण हे वाटण घालायचं आहे यात। दोन ते 3 कोकम घातलेले आहेत। थोडंसं पाणी ओतलेलं आहे मी।
चवीनुसार मीठ, एकूण अर्धा कप पाणी लागलेलं आहे। आता आपण हे 2 मिनिटं शिजवून घेऊया। छान अशी तयार झालेली आहे। वास पण छान सुटलेला आहे, आंबट तिखट। गॅस बंद करते आणि सर्व करून घेऊया। छान रेसिपी बनलेली आहे, तुम्ही नक्की करून पहा। ही अंडी जरा जास्त मार्केटमध्ये मिळत नाहीत, जर तुम्हाला जेव्हा मिळतील तेव्हा नक्की करून पहा। मस्त छान रेसिपी आहे। अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।